Hello students, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel. Today we are going to solve 3.2 The Fall of Troy Part 2 English Workshop. First question, find and write the Greek and Trojan names used in the story Part 1 and Part 2. तर आपल्याला Part 1 आणि Part 2 च्या स्टोरीतील ग्रीक आणि ट्रोजन्स नाव सांगायची आहेत. Greek and Trojan names are Greek names Menelaus, Helen, Achilles, Odysseus, Agamemnon, Aphrodite, goddess. Trojan names Paris, Hector, King, Priam. Question number 2, list all the words related to war from both part of the story. Okay, दोन्ही पार्ट मधनं war related शब्द आपण लिहितोय. Enemy, attack, fortress, ship, protect, defend, brave, soldiers, heroes, kings, countries, revenge, sage, fighting, battles, killing, arrows, victory, engineer, peace, disaster, terror, death, and conquer. Okay. Now the third question is, note the following constructions carefully and then use them to express your ideas. आता इथे जे कन्स्ट्रक्शन दिलेले आहे ते तुमच्या कल्पनेप्रमाणे तुम्हाला स्वातंत्र्य तुम्ही कशी वाक्य तयार करायची ते अट एकच आहे की जिथे वरती वापरलंय असं बिग इनफ, इनफ टू किंवा टायर्ड ऑफ किंवा अफ्रेड ऑफ किंवा टू किंवा सो दॅट याप्रमाणे तुम्ही वाक्यात उपयोग करायचा आहे. फर्स्ट सेंटेन्स आहे हॉर्स बिग इनफ टू होल्ड मेन इनसाइड इट. ओके, तर आपण लिहिलंय अ बेड बिग इनफ टू स्लीप फॉर 4 पीपल. सेकंड आहे द ग्रीक्स वेर टायर्ड ऑफ द लॉंग वॉर. Who was tired of playing? Sentence is who was tired of playing. Next sentence is they are afraid of the long voyage home too. तर इथे आपल्याला सेंटेन्स मध्ये वापरायचं afraid of. I am afraid of the darkness. D. They made it too big to go inside your city. आपला आन्सर आहे he is too talented to solve the question. E. They were so excited that they paid no attention to his words. उत्तर आहे इट इज सो विंडी दॅट यू कांट सिट आउट. क्वेश्चन 4, पुट द फॉलोइंग इव्हेंट्स इन द ऑर्डर इन विच दे टूक प्लेस, नंबर देम अकॉर्डिंगली. ओके, आपल्याला काय करायचं, हे जे सगळे इव्हेंट आहेत ना आपल्याला कशा कशा क्रमाला घडले होते ते लिहायचे. इथे सगळं शफल केलेलं आहे, सगळे गोष्टी सिक्वेन्स वाईज लावायचे आणि नंबर देऊयात आपण. सगळ्यात 1 नंबरला घडलेला प्रसंग आहे सी, द कनिंग ओडिसियस थॉट ऑफ अ प्लॅन. ओके, त्याला 1 नंबर द्यायचा. एफ, द ग्रीक्स बिल्ट अ बिग वुडन हॉर्स. सेकंड नंबर. जी, द ग्रेट हिरोज हिड इनसाइड द हॉर्स. थर्ड. डी, द ग्रीक्स बर्न्ट देअर टेंट्स अँड सेल्ड अवे. 4. आय, द ट्रोजन्स वेअर हॅपी टू सी द ग्रीक्स शिप गो. 5. ए, द ट्रोजन्स फाउंड अ ग्रीक मॅन अंडर द बिग वुडन हॉर्स. 6. H, the priest warned the Trojans not to break the wall. 7. B, they broke part of the wall and brought the horse in. 8. The Trojans slept soundly. 9. K, the Greeks came out of the horse and opened the gate. 10. And L, the Greek army entered the city. 11. And Troy was burned down. 12. तर अशा प्रकारे आपण 1 ते 12 सिक्वेन्सनं आपण मांडणी केली होती आणि कोणत्या नंबरचं पुढे मागे होतं ते पण मी तुम्हाला इथे दिलेलं आहे. क्वेश्चन 5, फॉर्म पेअर्स. इमॅजिन यू आर अ पेअर ऑफ ट्रोजन्स अँड यू हॅव कम टू नो अबाउट Odysseus' plan. Make a counter plan to defeat the Greeks. Write down your plan as you would explain it to your fellow Trojans. ओके, म्हणजे तुम्ही इथे काय करताय की तुम्ही ट्रोजन आहात, म्हणजे तुम्ही ट्रॉय मधले ट्रोजन आहात आणि तुम्हाला कळते की लाकडी घोडा आहे, मग प्लॅन आहे, मग आता त्यांना हरवण्यासाठी तुम्ही काय तयार कराल प्लॅन, तो मी इथे लिहिलाय. बघा, तुम्हाला तो प्लॅन आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. माय डिअर फ्रेंड, आय कम टू नो द Odysseus' wicked plan. Odysseus' wicked plan. This big wooden horse was made for Trojans' defeat. The great heroes hid inside the horse. Now it's our turn to do a counter plan to defeat the Greeks. If we burn the horse, the problem will be resolved. All great heroes will die inside the wooden horse. Afterwards, we will inform this news to our great king. All soldiers will defeat their Greek soldiers if they come.
तुमच्या लक्षात आला नसेल तर सांगते. इथे मी म्हटलंय की मला हा प्लॅन माहीत झालाय काय काय घडणार आहे ते, कशा प्रकारे शत्रूचे चांगले चांगले हिरो त्या घोड्यामध्ये बसते. तर आपण एक काम करतो, घोड्याला जाळून टाकू म्हणजे प्रश्न संपून जाईल आणि ही बातमी आपण आपल्या राजाला देऊ आणि आपले सगळे सैन्य तैनात राहू आणि जर त्यांचे सैन्य परत आलं लढाई करण्यासाठी तर आपण त्यांचा तीव्रतेने प्रतिकार करू, असं मी इथे लिहिलेलं आहे. ओके. So in this way we have solved all the questions and I have given all the answers. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.